नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मागील लेक्चरमध्ये आपण पेअर ऑफ स्ट्रेट लाईन या चॅप्टरला स्टार्ट केलं होतं। मागील लेक्चरमध्ये आपण कंबाईन इक्वेशन ऑफ पेअर ऑफ स्ट्रेट लाईन ही कन्सेप्ट अभ्यासली। या कन्सेप्टमध्ये आपण काही थिअरी अभ्यासली आणि एक थेरम देखील अभ्यासलेला आहे, ठीक आहे ना। तर आज आपण या लेक्चरमध्ये त्याच थेरमवरती त्याच थिअरीवरती आपण काही एक्झाम्पल अभ्यासणार आहोत, ठीक आहे ना। तर बघा इथे एक्झाम्पल काही घेतलेले आहेत, हे एक्झाम्पल आपण समजून घेऊया। बघा एक्झाम्पल नंबर फर्स्ट, फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ लाईनचं इक्वेशन दिलेलं आहे x + y - 2 = 0 अँड 2x - y + 2 = 0। या पद्धतीने हे दोन सेपरेट इक्वेशन दिलेले आहेत, ठीक आहे ना। आणि आपल्याला या दोन सेपरेट इक्वेशनवरनं कंबाईन इक्वेशन फॉर्म करायचं आहे किंवा जॉईंट इक्वेशन फॉर्म करायचं आहे, ठीक आहे ना। मागील लेक्चरमध्ये आपण रिमार्क बघितलेला आहे, कंबाईन इक्वेशनलाच आपण जॉईंट इक्वेशन देखील म्हणू शकतो, ठीक आहे ना। तर कॉम्बिनेशन फॉर्म क्रिएट करायचा आहे, तर सिंपल आहे, त्या दोन लाईनचं आपल्याला मल्टिप्लिकेशन करावं लागेल। एकदम सिंपल एक्झाम्पल आहेत, बघा तुम्हाला इझिली समजतील। सोल्युशन द कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन्स u = 0 अँड v = 0 इज uv = 0 या फॉर्ममध्ये आपण राईट करू शकतो। दिस इज कॉम्बिनेशन फॉर्म, ठीक आहे ना, uv = 0 हा फॉर्म। तर आता या फॉर्ममध्ये आपल्याला राईट करावं लागेल। बघा त्यासाठी द कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन्स ह्या दोन लाईन कन्सिडर करावे लागतील आणि त्या दोन लाईन आपल्याला या पद्धतीने राईट करता येईल। दिस इज फर्स्ट लाईन अँड दिस इज सेकंड लाईन। त्या दोन लाईनचं मल्टिप्लिकेशन इज इक्वल टू 0 या फॉर्ममध्ये क्रिएट करावं लागेल, ठीक आहे ना। या फॉर्ममध्ये राईट करता येईल आणि आता ही टर्म आपण सॉल्व करूया। तर बघा सिम्पली ह्या टाईपचं इक्वेशन आपण कशा पद्धतीने सॉल्व करतो किंवा हे मल्टिप्लिकेशन आपण कशा पद्धतीने सॉल्व करतो। तर सिम्पली हा जो फर्स्ट एलिमेंट आहे, आधी त्या फर्स्ट एलिमेंटने या पूर्ण इक्वेशनला मल्टिप्लाय करणार, त्यानंतर सेकंड एलिमेंट कन्सिडर करायचं, त्या एलिमेंटने या सेकंड इक्वेशनला मल्टिप्लाय करायचं, त्यानंतर थर्ड एलिमेंट घ्यायचं आणि अगेन या सेकंड इक्वेशनला मल्टिप्लाय करायचं या मेथडने। तर बघा आधी फर्स्ट एलिमेंट त्या एलिमेंटने म्हणजे एक्सने या सेकंड इक्वेशनला मल्टिप्लाय करावं लागेल, त्यानंतर प्लस, कारण इथे प्लस आहे म्हणून इथे प्लस, त्यानंतर वायची टर्म आहे म्हणून वाय, इथे सेकंड इक्वेशन अगेन राईट करता येईल, त्यानंतर मायनस म्हणून इथे मायनस, इथे 2 म्हणून इथे 2 आणि अगेन सेकंड इक्वेशन या पद्धतीने, ठीक आहे ना। आणि आता इथे मल्टिप्लिकेशन आपल्याला करावं लागेल। बघा एक्सने आतमध्ये मल्टिप्लाय करूया, एक्सने आतमध्ये मल्टिप्लाय केल्यानंतर 2x², त्यानंतर xy भेटेल -xy, त्यानंतर एक्सने इथे मल्टिप्लाय केल्यानंतर 2x प्लस वायने मल्टिप्लाय करूया, इथे किती भेटेल 2xy, त्यानंतर इथे -y², त्यानंतर +2y या पद्धतीने, ठीक आहे ना। त्यानंतर -2 ने मल्टिप्लाय करूया, -2 × 2 2 2 4 भेटेल, इथे मायनस साईन, त्यानंतर x इथे, त्यानंतर मायनस इथे मायनस आहे म्हणजे इथे प्लस होईल, 2 इथे y आहे 2y भेटेल, त्यानंतर -2 आणि इथे +2, ठीक आहे ना। मायनस प्लस मायनसच राहील कारण मल्टिप्लिकेशन आहे, 2 × 2 4 भेटेल, ठीक आहे ना। या पद्धतीने इक्वेशन भेटेल विच इज इक्वल टू 0। आणि आता सिम्पली ज्या सेम टर्म आहेत त्या सेम टर्मची आपल्याला ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन जे काही असेल ते करावं लागेल। बघा सेम टर्म कशा पद्धतीने, तर इथे बघा 2x² आहे, याच टाईपची जर टर्म या इक्वेशनमध्ये असेल तर त्या टर्मची आणि या टर्मची आपण ॲडिशन केली असते, ठीक आहे ना। बट इथे सिंगल टर्म आहे, बघा 2x² ही एक सिंगल टर्म आहे, ती ॲज इट इज लिहावी लागेल। त्यानंतर इथे -xy आहे, अजून कुठे आहे का xyची टर्म, तर इथे आहे बघा +2xy आहे, तर इथे -xy म्हणजे -1xy + 2xy यांची जर ॲडिशन केली तर ह्या दोन टर्मची तर आपल्याला भेटेल +xy, बरोबर। या पद्धतीने बघा इथे -xy आणि इथे +2xy यांच्या दोघांची ॲडिशन आपल्याला +xy भेटेल, ठीक आहे। त्यानंतर नेक्स्ट काय आहे, इथे 2x आहे, अजून एकची टर्म कुठे आहे, इथे आहे -4x आहे, मग सो या इथे +2x -4x किती भेटेल, ॲडिशन -2x भेटेल, कारण इथे ग्रेटर नंबर -4 आहे म्हणून -2x येणार आहे, ठीक आहे ना, -2x। त्यानंतर इथे बघा नेक्स्ट वायची टर्म आहे म्हणजे y² आहे, मग इथे -y² आहे, पूर्ण इक्वेशनमध्ये अगेन कुठेच y² टर्म नाही आहे म्हणून तो इथे y² डायरेक्टली लिहिता येईल -y², ठीक आहे ना। 2x² + xy - y² या पद्धतीने हे इक्वेशन भेटेल। नेक्स्ट बघा -2x, कारण या दोन टर्मची आपल्याला सोल्युशन भेटले -2x। त्यानंतर नेक्स्ट ही टर्म झाली, ही टर्म झाली, ही टर्म झाली, ही पण टर्म सॉल्व करून झाली, नेक्स्ट वायची टर्म पण सॉल्व करून झाली, y² ची पण टर्म सॉल्व झाली। नेक्स्ट कोणती आहे
2y आहे, वायची टर्म आहे बघा, इथे 2y आहे आणि इथे एक 2y आहे, 2y ॲडिशन किती भेटेल 4y, इथे या पद्धतीने प्लस 4y या पद्धतीने. त्यानंतर नेक्स्ट -4 ॲज इट इज लिहिता येईल इथे, ठीक आहे ना, -4 कारण तो कॉन्स्टंट नंबर आहे. अगेन इथे कोणताच कॉन्स्टंट नंबर नाही आहे म्हणजे तो सिंगल टाईम इथे आपल्याला -4 लिहिता येईल, ठीक आहे ना. तर या पद्धतीने हे इक्वेशन फॉर्म होणार आहे आणि दिस इक्वेशन इज कॉल्ड कंबाईन इक्वेशन ऑफ दिस टू लाईन्स, ठीक आहे ना. या पद्धतीने हे कंबाईन इक्वेशन फॉर्म होणार आहे या दोन लाईन्ससाठीचं, ठीक आहे ना. एकदम सिंपल आहे, फक्त मल्टिप्लिकेशन करायचं आहे. बघा सेकंड इक्वेशन कशा पद्धतीने भेटेल आपल्याला, सेकंड एक्झाम्पल कन्सिडर करूया. बघा फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन्स x - 2 = 0 y + 2 = 0. या पद्धतीने हे दोन लाईनचं इक्वेशन दिलेलं आहे. मग ह्या दोन लाईनचं मला पुन्हा मल्टिप्लिकेशन करावं लागेल कॉम्बिनेशनच्या फॉर्ममध्ये राईट करण्यासाठी किंवा कॉम्बिनेशनचं इक्वेशन फॉर्म करण्यासाठी, ठीक आहे ना. लक्षात घ्या जॉईंट इक्वेशन हा देखील कधी कधी वर्ड असू शकतो. फाइंड द जॉईंट इक्वेशन ऑफ लाईन्स आणि अगेन या टाईपमध्ये इक्वेशन दिलेले असतील, ठीक आहे. सो इथे मल्टिप्लिकेशन कशा पद्धतीने करता येईल बघा, x - 2 हे फर्स्ट इक्वेशन आणि y + 2 हे सेकंड इक्वेशन. एक्सने यादी ह्याला मल्टिप्लाय करूया, त्यानंतर 2ने या सेकंड लाईनला मल्टिप्लाय करूया. मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने इक्वेशन फॉर्म होईल x × y + 2x - 2y - 4 = 0, ठीक आहे. या पद्धतीने हे कंबाईन इक्वेशन किंवा जॉईंट इक्वेशन फॉर्म होईल. सिंपल आहे, फक्त मल्टिप्लिकेशन करायचं आहे, तुम्हाला ते जमू शकतं. नेक्स्ट थर्ड एक्झाम्पल देखील त्याच टाईपमध्ये आहे बघा. एक्झाम्पल नंबर 3 फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन्स. अगेन इथे दोन इक्वेशन दिलेले आहेत x - 2y = 0 x + y = 0. कंबाईन इक्वेशन या फॉर्मॅटमध्ये लिहिता येईल आणि अगेन ह्या दोन इक्वेशनचं मल्टिप्लिकेशन आपल्याला या पद्धतीने राईट करता येईल x² - xy - 2y² = 0, ठीक आहे. सिंपल आहे, फक्त मल्टिप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा एक्झाम्पल नंबर 4 फाइंड द सेपरेट इक्वेशन ऑफ लाईन्स रिप्रेझेंट बाय x² - y² + x + y = 0. आता हे इक्वेशन थोडंसं डिफरंट आहे या एक्झाम्पलच्या तुलनेने. तर बघा आता इथे आपल्याला सेपरेट इक्वेशन तयार करायचं आहे, क्रिएट करायचं आहे. आता इथे सेपरेट इक्वेशन फॉर्म करायचं आहे म्हणजे हे इक्वेशन कोणतं असणार आहे, कंबाईन इक्वेशन असणार आहे, ठीक आहे ना. मग आता ह्या कंबाईन इक्वेशनवरनं सेपरेट इक्वेशन क्रिएट करायचं आहे, फॉर्म करायचं आहे. बघा एकदम सिंपल आहे. सोल्युशन बघा, वी फॅक्टराईज इक्वेशन म्हणजे जे काही इक्वेशन आहे ते आधी आपल्याला फॅक्टराईज करावं लागेल, सेपरेट फॉर्ममध्ये राईट करावं लागेल. कशा पद्धतीने बघा x² - y² + x + y = 0. या पद्धतीने हे कंबाईन इक्वेशन आहे. आता बघा ते कशा पद्धतीने राईट करता येईल ॲज x + y हा फर्स्ट ब्रॅकेट आणि सेकंड ब्रॅकेटमध्ये x - y त्यानंतर +x + y या पद्धतीने, ठीक आहे ना, विच = 0. आता इथे कशा पद्धतीने क्रिएट केलेलं आहे हे समजून घ्या. इथे जी काही फर्स्ट ज्या दोन टर्म आहेत x² - y² या दोन टर्मवरनं आपण ही फर्स्ट टर्म लिहिलेली आहे इथे x + y x - y. कशावरनं तर तुम्हाला एक फॉर्म्युला माहीत असेल x² - b² = फर्स्ट ब्रॅकेटमध्ये त्या दोन एलिमेंटचे ॲडिशन आणि सेकंड ब्रॅकेटमध्ये त्या दोन एलिमेंटचं सबट्रॅक्शन आपण घेतो, ठीक आहे ना, a + b आणि मल्टिप्लाय a - b या पद्धतीने. मग तोच फॉर्म्युला इथे आपण अप्लाय केलेला आहे x + y एकदा ॲडिशनमध्ये आणि एकदा सबट्रॅक्शनमध्ये, ठीक आहे. ह्या दोन टर्म्ससाठी बघा x² - y² ही जर टर्म कन्सिडर केली तर आपल्याला त्या टर्मचं सोल्युशन या पद्धतीने राईट करता येईल, ठीक आहे. आणि उरलेली टर्म ॲज इट इज लिहिता येईल x + y ची टर्म इथे x + y ची टर्म ॲज इट इज विच = 0 या पद्धतीने, ठीक आहे. आणि आता बघा नेक्स्ट सिंपल देअरफॉर x + y हा फर्स्ट ब्रॅकेट आणि मल्टिप्लाय इंटू सेकंड ब्रॅकेट x - y + 1 = 0. आता इथे कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन केलेलं आहे तर बघा इथे ही फर्स्ट टर्म नंतर ॲडिशन आणि ही ते सेकंड टर्म आहे, बरोबर. आता या फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्ममध्ये कॉमन टर्म काय आहे x + y आणि x + y आहे, बरोबर. मग मी दोन्ही टर्ममधून x + y ची जी काही कॉमन टर्म आहे ती कॉमन काढतो म्हणजे x + y इथे कॉमन निघाला, बरोबर. आणि उरलेली टर्म काय असणार आहे x - y आणि इथे काय शिल्लक असेल या होल टर्ममध्ये पूर्ण टर्म बाहेर गेल्यानंतर आतमध्ये 1 शिल्लक राहील म्हणजे बघा x - y ही टर्म इथे आणि इथला 1 इथे पुट करावं लागेल,
बरोबर. म्हणजे या फॉर्ममध्ये आपल्याला इक्वेशन भेटेल आणि दिस इज सेपरेट इक्वेशन होणार आहे. आता अजून सेपरेट झाले नाही कारण ते आपण दोन्ही इक्वेशनला 0 पुट केलेलं नाही, इज इक्वल टू 0 इज इक्वल टू 0 या फॉर्ममध्ये. मग देअरफॉर रिक्वायर्ड सेपरेट इक्वेशन ॲज एक्स प्लस वाय इज इक्वल टू 0 अँड एक्स मायनस वाय प्लस 1 इज इक्वल टू 0 या पद्धतीने हे सेपरेट इक्वेशन फॉर्म होईल. ठीक आहे ना. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व कंबाईन इक्वेशनचे किंवा सेपरेट इक्वेशनचे हे एक्झाम्पल आहेत. तुम्ही इझिली ते तुम्ही सॉल्व करू शकतात. लक्षात घ्या, ज्यावेळेस सेपरेट इक्वेशन फॉर्म करणार आहात त्यावेळेस व्यवस्थित फॅक्टराईज करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे ना. जे कंबाईन इक्वेशन आहे ते व्यवस्थित फॅक्टराईज करा, व्यवस्थित कॉमन टर्म सेपरेट करा आणि मग तुम्हाला ॲटोमॅटिकली सेपरेट इक्वेशन फॉर्म होईल. ठीक आहे. तर या पद्धतीने हे कंबाईन इक्वेशन किंवा सेपरेट इक्वेशनचे एक्झाम्पल होते. आता नेक्स्ट पॉईंट बघा. नेक्स्ट पॉईंट कोणता आहे? होमोजिनियसचा पॉईंट आहे. ठीक आहे. होमोजेनियस इक्वेशन ऑफ डिग्री 2. बघा, होमोजेनियस इक्वेशन ऑफ डिग्री 2 यामध्ये आपल्याला डिग्री, व्हॉट इज मीन बाय डिग्री आणि व्हॉट इज मीन बाय होमोजेनियस इक्वेशन या दोन टर्म व्यवस्थित समजून घ्यावे लागतील. सिंपल आहे. तर बघा, फर्स्ट पॉईंट डिग्री ऑफ टर्म ही कन्सेप्ट समजून घेऊया. डेफिनेशन मी आधी डेफिनेशन रीड करतो आणि नंतर आपण ही कन्सेप्ट समजून घेऊया. बघा, द सम ऑफ द इंडायसेस ऑफ ऑल व्हेरिएबल्स इन अ टर्म इज कॉल्ड द डिग्री ऑफ द टर्म. म्हणजे थोडक्यात काय करायचं आहे की इक्वेशनमध्ये जे काही व्हेरिएबल आहेत त्या सर्व व्हेरिएबलच्या पॉवरची आपल्याला ॲडिशन करायची आहे. ठीक आहे ना. जे काही पॉवर्स आहेत त्या पॉवरची ॲडिशन म्हणजे त्या टर्मची डिग्री असते. बघा, मी एक्झाम्पल थ्रू तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो. फॉर एक्झाम्पल इथे एक्झाम्पल घेतलेलं आहे. इन द एक्सप्रेशन हे इक्वेशन घेतलेलं आहे x² + 3xy - 2y² + 5x + 2 या पद्धतीने हे इक्वेशन आहे. आता यामध्ये टर्म्स किती आहेत बघा. दिस इज फर्स्ट टर्म, सेकंड टर्म, थर्ड टर्म, फोर्थ टर्म आणि फिफ्थ टर्म या पद्धतीने ह्या 5 टर्म्स आहेत. बरोबर. प्रत्येक टर्मची डिग्री वेगवेगळी असणार आहे. ते इक्वेशनवरती डिपेंड आहे. ठीक आहे. सो द डिग्री ऑफ द टर्म x² म्हणजे जी फर्स्ट टर्म आहे x², त्या x² ची डिग्री किती आहे? 2 आहे. का? तर त्या एकचा जो व्हेरिएबल आहे x, त्या व्हेरिएबलचा पॉवर किती आहे? इंडायसेस किती आहे? 2 आहे. म्हणून त्या टर्मची डिग्री किती झाली? 2 झाली. ठीक आहे. या पद्धतीने जर सेकंड टर्म कन्सिडर केली 3 × xy म्हणजे बघा डिग्री ऑफ द टर्म 3xy इज 2. का 2? तर इथे व्हेरिएबल्स किती आहेत? इथे या सेकंड टर्ममध्ये x आणि y या पद्धतीने हे दोन व्हेरिएबल्स आहेत. व्हेरिएबलचे प्रत्येक व्हेरिएबलची पॉवर किती आहे? तर इथे x हा जो व्हेरिएबल आहे त्या व्हेरिएबलचं पॉवर आहे 1. बघा इथे बघा एक्सचा पॉवर किती होता? 2 होता. म्हणून या फर्स्ट टर्मची जी डिग्री झाली ती 2 झाली. इथे सेकंड टर्म घेतली 3 × xy, इथे एक्सचा पॉवर 1, वायचा पॉवर किती आहे? 1. कारण दिलेला नाही म्हणजे कन्सिडर करताना 1 करायचं. बरोबर. आणि ज्यावेळेस आपण डिग्री फाईंड करतो टर्मची त्यावेळेस आपण पॉवरची ॲडिशन करतो. बरोबर. मग एक्स व्हेरिएबलचा पॉवर 1 आहे, वाय व्हेरिएबलचा पॉवर 1 आहे. 1 + 1 किती भेटेल? 2 भेटेल. म्हणजे या सेकंड जी काही टर्म आहे त्या टर्मची डिग्री किती भेटणार आहे? 2 भेटणार आहे. ठीक आहे ना. तुम्ही कोणत्याही टर्मची डिग्री फाईंड करू शकता इझिली. बघा, सपोज कन्सिडर करा ही फोर्थ नंबरची टर्म. इथे किती एलिमेंट आहे? 5 × x या पद्धतीने ही टर्म आहे. बरोबर. तर या टर्ममध्ये व्हेरिएबल्स किती आहेत? एकच व्हेरिएबल आहे x. बरोबर. आणि त्या एक्सचा पॉवर किती आहे? 1 आहे. बरोबर. म्हणजे डिग्री किती होईल? 1 होईल. ठीक आहे ना. अशा पद्धतीने ही कन्सेप्ट आहे डिग्री ऑफ टर्मची. ठीक आहे. आणि अजून एक कन्सेप्ट इथे जर कॉन्स्टंट नंबर कन्सिडर केला +2 हा जर कॉन्स्टंट नंबर जर कन्सिडर केला तर या कॉन्स्टंट नंबरची डिग्री किती येणार आहे? 0 येणार आहे. कारण का? आपण व्हेरिएबलचा पॉवर कन्सिडर करतो. बरोबर. आता इथे तर कॉन्स्टंट नंबर आहे, कॉन्स्टंट नंबरला जोडीदार व्हेरिएबल नाही आहे म्हणून तिथे त्या कॉन्स्टंट टर्मची डिग्री किती असणार आहे? 0 असणार आहे. हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आता अशा पद्धतीने ही झाली डिग्री ऑफ टर्मची कन्सेप्ट. आता नेक्स्ट बघा, होमोजेनियस इक्वेशन. एकदम सिंपल कन्सेप्ट आहे. व्हॉट इज मीन बाय होमोजेनियस इक्वेशन? तर बघा डेफिनेशन, ॲन इक्वेशन इन विच द डिग्री ऑफ एव्हरी टर्म इज सेम इज कॉल्ड द होमोजेनियस इक्वेशन. ठीक आहे. एकदम सिंपल आहे. म्हणजे इक्वेशनमधील प्रत्येक टर्मची, एव्हरी टर्मची जी काही डिग्री आहे ती सेम पाहिजे. ठीक आहे ना. तरच त्या इक्वेशनला आपण होमोजेनियस इक्वेशन म्हणू शकतो. ठीक आहे. बघा, फॉर एक्झाम्पल काय पाहिजे आपल्याला? तर प्रत्येक टर्मची डिग्री ही आपल्याला सेम पाहिजे. बरोबर. तर बघा त्यासाठी एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल x² + 3xy = 0
या पद्धतीने हे फर्स्ट इक्वेशन आहे आणि हे इक्वेशन होमोजेनियस इक्वेशन आहे की नाही हे आपल्याला जर विचारलं तर यामध्ये प्रत्येक टर्मची डिग्री डेफिनेशन अप्लाय करा, प्रत्येक टर्मची डिग्री सेम पाहिजे. मग जर फर्स्ट टर्म कन्सिडर केली इथे या इक्वेशनमध्ये तर एक्स आहे, एक्स बघा इथे फर्स्ट टर्म जर कन्सिडर केली तर इथे एक्स आहे, एक्सचा पॉवर इथे 2 आहे, म्हणजे फर्स्ट टर्मची जी काही डिग्री आहे ती किती भेटेल, 2 भेटेल. बरोबर. मग आता जर फर्स्ट टर्मची डिग्री जर 2 भेटत असेल तर मला सेकंड टर्मची देखील किती भेटायला पाहिजे, 2च भेटायला पाहिजे. ठीक आहे ना. असं जर असेल तर त्या होल इक्वेशनला आपण होमोजेनियस इक्वेशन म्हणू शकतो. मग बघा सेकंड इक्वेशन एक्स इथे वाय आहे, एक्सचा व्हेरिएबल 1, वायचा व्हेरिएबल एक्सचा पॉवर किती 1, वायचा पॉवर देखील 1 आहे. डिग्री ज्यावेळेस आपण मेजर करतो त्यावेळेस पॉवरचे ॲडिशन होईल, म्हणजे किती भेटेल इथे 1 + 1 2 भेटेल. म्हणजे सेकंड जी टर्म आहे त्या टर्मची डिग्री देखील आपल्याला किती भेटते, 2 भेटते. म्हणजे इथे बघा इथे या फर्स्ट टर्मची डिग्री 2 भेटली, सेकंड जी टर्म आहे त्या टर्मची देखील डिग्री आपल्याला 2 भेटली. म्हणजे इथे 2 आहे, इथे 2 आहे, होल इक्वेशनमध्ये डिग्री सेम आहे, म्हणून आपण त्या इक्वेशनला होमोजेनियस इक्वेशन म्हणू शकतो. ठीक आहे ना. बघा नेक्स्ट एक्झाम्पल इथे 7xy - 2y² = 0. सिम्पली x × y आहे, डिग्री इथे 2 आहे, इथे देखील 2 आहे. बघा होमोजेनियस इक्वेशन. नेक्स्ट सिम्पल आहे. बघा नेक्स्ट 5x² + 3xy - 2y² आहे. इथे एक्सचा पॉवर 2 आहे, डिग्री 2, इथे 3xy आहे, डिग्री 2, इथे y² आहे, डिग्री किती आहे 2 आहे. 2 2 2 म्हणजे हे देखील कोणतं इक्वेशन आहे, होमोजेनियस इक्वेशन आहे. ठीक आहे ना. अशा पद्धतीने हे होमोजेनियस इक्वेशनची कन्सेप्ट आहे. आणि बघा अजून एक एक्झाम्पल कन्सिडर करूया. बघा बट 3x² + 2xy + 2y² + 5x = 0 इज नॉट अ होमोजेनियस इक्वेशन. आता इथे होमोजेनियस इक्वेशन का नाही आहे, तर इथे प्रत्येक टर्मची डिग्री डिफरंट असेल. म्हणजे बघा इथे 3x² आहे, म्हणजे फर्स्ट टर्मची डिग्री किती झाली, 2 झाली. बरोबर. इथे 2 झाली, त्यानंतर इथे देखील 2 आहे, x × y आहे म्हणजे डिग्री 2 आहे, इथे देखील 2 आहे, बट इथे डिग्री किती आहे 1 आहे. बरोबर. आणि एक टर्मची डिग्री किती झाली इथे 1 झाल्यामुळे हे जे होल इक्वेशन आहे ते होमोजेनियस इक्वेशन नसणार आहे. ठीक आहे ना. या पद्धतीने तर अशा पद्धतीने ही होमोजेनियस इक्वेशनची कन्सेप्ट आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आजच्या या लेक्चरमध्ये आपण काही एक्झाम्पल अभ्यासले, कंबाईन इक्वेशनची काही एक्झाम्पल अभ्यासले. ठीक आहे. आणि त्यानंतर होमोजेनियसची कॉन्सेप्ट अभ्यासली. होमोजेनियस या कॉन्सेप्टमध्ये आपण डिग्री ऑफ टर्म आणि होमोजेनियस इक्वेशन या 2 सब टॉपिकचा अभ्यास केला. ठीक आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये बस एवढंच. विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये नवीन कॉन्सेप्टसोबत. धन्यवाद.